दुधळ्या बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे 1 कप गव्हाचे पीठ। 1 कप गव्हाच्या पिठासाठी आपण अर्धी वाटी साखर घेणार आहोत। ही आपली नॉर्मलच साखर मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया। आता आपल्याला हे थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे। पहिल्यांदा आपण साखर इथे चांगली मिक्स करून घेऊया। साखर चांगली मिक्स झालेली आहे। आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेऊया। पाण्याचा वापर आपल्याला थोडा थोडा करायचा आहे, नाहीतर पीठ आपलं सैल होईल, कारण यामध्ये आपण साखर घातलेली आहे, साखरेलाही पाणी वळते। पीठ आपण मळून घेतलेलं आहे। जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे। इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे। आता याला आपण अर्धा चम्मच तूप लावून घेऊया। तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता। पुन्हा हे आपण 1 मिनिट मळून घेणार आहोत। आता हे सॉफ्ट झालेलं आहे मस्त। आता याचे आपण थोडे थोडे तुकडे तोडून घेऊया आणि याला अशा हातावर गोल गोल करून घेऊया। ज्या पद्धतीने आपण शेंगोळे करतो त्या पद्धतीने हे आपण करून घेऊया। याला तुम्ही कोणताही आकार देऊ शकता। मी असे लांब लांब शेंगोळ्यांसारखे केलेले आहेत। आता याच पद्धतीने आपण सगळे करून घेऊया। सगळे मी इथे करून घेतलेले आहेत। तर चला आपण बघूया पुढची प्रोसेस। आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, ती आपण गरम करून घेऊया। इथे घेतलेलं आहे मी अर्धा लिटर दूध। इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, त्याने आपल्या दुधाळ्या मस्त घट्ट होतील। आता दूध मी इथे टाकलेलं आहे गरम करायला। त्यामध्ये आपण घालूया 1 चमचा वेलची पावडर आणि यामध्ये मी थोडीशी साखर घालत आहे। तुम्हाला जास्त आवडत असेल गोड, तुम्ही जास्त साखर ॲड करू शकता। आता यामध्ये घालूया 1 चमचा तूप आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। दूध आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे। 10 मिनिटं इथे दूध तुम्ही गरम करून घ्या। गॅस इथे मीडियम ठेवा। आता मीडियम गॅसवर चांगले मी इथं दूध गरम करून घेतलेले आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचे आहे, नाहीतर दूध आपले ओतू जाईल किंवा खाली लागते। दुधाला इथं चांगली उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण दुधाळ्या टाकून घेऊयात। सगळ्या दुधाळ्या मी इथं टाकून घेतलेल्या आहेत। आता या आपल्याला 5 मिनिटं उकळवून घ्यायचे आहे। 5 मिनिटं इथं आपली झालेली आहेत। दुधाळ्या आपल्या रेडी आहेत, पण आपण एकदा इथं चेक करून घेणार आहोत दुधाळ्या आपल्या झाल्या आहेत की नाही। तुम्ही बघू शकता दुधाळ्या आपल्या मस्त शिजलेल्या आहेत। जर तुम्हाला दुधाळ्या जास्त चिकट लागत असतील तर तुम्ही 2 मिनिटं अजून शिजवू शकता। दुधाळ्या आपल्याकडे रेडी झालेल्या आहेत। चला आपण सर्व करून घेऊया।